and it has come from them, not from me. की आम्ही पहिले फावट गोंयांत ATPM बिल कलेक्शन मशीन इन्स्टॉल करूया, लॉन्च करूया. आणि त्या प्रमाणे इट वॉज डिसाइडेड for around 2 months back that we shall start this at Madgaon. आणि त्याप्रमाणे आम्ही चालू केलं. आज माझा खूप आनंद झाला. This is one kind of machine where there only TSP सहकारी बँकांना आणि यातून थोडे दिसांनी अजून म्हाका दिसता परमिशन मेळपाक जाय. बोथ थिंग्स यू कॅन डू. पयलीं आमी ATM म्हणटाले, आतां दोनी पयशे घालपाचे आनी पयशे काडपाचे. हेय गोष्टी रिझर्व्ह बँकेचे जेन्ना तांकां परमिशन मेळटलें तेन्ना हेय गोष्टी चालू जातली. गोंय राज्याचे BNPC डिपार्टमेंट आणि हो अत्यंत बरो स्टेप घेतला की ह्या बँकेचे ATPM आणि हांगा स्टार्ट केला. आणि पयले ATPM हे मडगांवच्या शहरांत जाता म्हणून आमकां